पहाटेच्या कडक थंडीमध्ये सकाळी सकाळी भेटणारा कडक मसाला चहाच खरं आयुष्यातलं सुख आहे. कोणाकोणाला वाटतं हे मला कमेंट करून सांगा. हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. आता आमच्या इकडे वाजलेत ऑलमोस्ट 10:30 आणि मी जस्ट झोपेतून उठले. आम्ही एक हाफ एन आवर झाला आणि आता आम्ही चालली आहे बाहेर इकडे आमच्या लोकल सुपर मार्केटमध्ये दूध आणायला. आणि सकाळपासून इकडे एवढा वारा सुटला आहे, इतका वारा सुटला आहे. पाऊस पण कालपासून कंटिन्यू आहे आणि भरपूर वारा सुटला आहे. पहा इकडे ही लिटरली झाडाची पानं पण सगळी गेली. आता एवढ्या वाऱ्यामुळे पूर्ण पानं खाली गेली आहेत आणि खूप वारा आहे. लिटरली चालायच्या वेळी पण असं वाटतंय की माणूस मागे जाईल, एवढा वारा सुटलाय. आणि थंडी तर भरपूर आहे. पाऊस आता पण येतोय वाटतं, थोडा थोडा ड्रिझल होत आहे. आता बघू आज आम्ही मला कुठे घेऊन जातोय. आज थोडेफार प्लॅन्स आहेत. आज आमची सुट्टी आहे तर प्लॅन करतोय आम्ही कुठेतरी बाहेर जायचं. बघूया. आम्ही जिथे राहतो ना सध्या, तिथे ना अशी भरपूर छान घरं आहेत. पण त्यामधलं ना एक माझं सगळ्यात फेवरेट आहे, जिकडे ही आंटी ना भरपूर फ्लावर्स लावते. भरपूर छान गार्डन आहे तिचं. मी दाखवते, हे पहा. ही शेवंती आहे पूर्ण. ही चवळीचे शेंग आय गेस. यांनी इकडे पण यामध्ये पण लावले छोटी. आंटीची इथे सगळे हे टोमॅटोचे प्लांट्स होते, ते व्हेजिटेबल सेक्शन आहे पूर्ण. फार सुंदर आहे यांचं. प्रत्येकाची घरं अशी वेगवेगळी असतात. इतका वारा आहे, तुम्ही हे पाहू शकतात. ही झाडं पण कशी हलतायत लिटरली एकदम. हे आहे पॅम्पस ग्रास, हे ओरिजिनल आहे एकदम. ते झाड तर इतकं हलतंय, इतका वारा इकडे. यांनी एक गार्डन बनवलं होतं, पण हे पण आता ऑलमोस्ट जात चाललंय. भरपूर थंडी पडते कारण हे जे ग्रेप्स आहेत ना, स्पेशली इथे विंटरमध्ये येतात आणि यांचं टेस्ट इतकं छान असतं. आणि हे पहा, जसं तुम्ही पाहिलं असेल, हे ते शॉप. आणि आमच्या इकडे आत्ताही आंबे भेटतात. पेरू पण येतात. पेरू थोडे महाग भेटतात, बट आंबे स्टील इकडे भेटतात आम्हाला. आणि फायनली मी दूध आणलं होतं मार्केटमधून आणि आमचा बनत होता इकडे छानपैकी मसाला चहा, जो आम्ही छानपैकी दोघांनी एन्जॉय केला. आणि त्यानंतर लंचमध्ये बनवलं होतं मी आज शाही मटर पनीर. फार वेगळ्या पद्धतीने बनवलं होतं आणि फार छान झालं होतं. आणि त्यानंतर आमचा प्लॅन होता ईस्ट हॅमला जायला. आणि त्याआधी मी आली होती इल्फर्टच्या स्टारबक्समध्ये माझी कॉफी पिकअप करायला. आणि इकडे थोडं माझं कॉफी टेस्टिंग सेशन चालू होतं. मी आम्हाला सांगत होती चांगली आहे की नाही म्हणून. आणि मग नंतर थेट आम्ही पोचलो होतो आमच्या फेवरेट शॉपमध्ये, ईस्ट हॅममध्ये, जिकडून आम्ही रेग्युलरली स्वीट्स घेतो. हे शॉप फार छान आहे. सो आम्ही रेग्युलरली जेव्हाही ईस्ट हॅमला व्हिजिट करते, मी नक्की हे शॉपमध्ये येते आणि आम्ही रेग्युलरली स्वीट्स वगैरे इकडूनच घेतो. हां, नमस्ते. इंडिया काय लॅम्पच्या जवळ आलं. एकदम बोल ना. काय. आणि फायनली आम्ही रेस्टॉरंटमध्ये पोचलो होतो आणि परत ॲज युजल ऑर्डर केला होता मसाला डोसा. आणि मी खायला फार एक्सायटेड होती. आणि वेळापोर लागली पहिला अकलेचा कांदा.
भाजी एकदम सुकी सुकी. चटणी बरोबर ना. मीठच नाही कशात. तरी पण मसाला डोसा बघायला भेटला त्याच्यातच मी आनंद मानला होता. सकाळचे 6 वाजलेले असू दे किंवा संध्याकाळचे 6, इकडे हे असंच ॲटमॉस्फिअर असतं. इकडे 5 वाजता अंधार होतो आणि सकाळी 8 वाजता फुल ब्राईट असतं. बट फार थोडा वेळ. इकडे कोणीच दिसणार नाही तुम्हाला रोडवर. आता वाजले तिथे 9 आणि आम्ही आलो फायनली घरी. आजचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स व्हेरी बॅड. अजिबात तो डोसा आवडला नाही मला. फक्त ह्याला लॅम्ब चॉप्स खायचे होते म्हणून स्पेशली आम्ही गेलो होतो. आणि इकडे फार मस्तपैकी एकदम थंडी पडली आहे आणि आमचे हात पण. मसाला डोसा खायला भेटेल मला माहिती नाही, पण हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये.